देवा महाराज स्वामी सर्वदशा सर्वांतर्यामी सर्व देवादि देवा श्री सत्यनारायण सांगाय सर्व देवा देवता आणि जरिले भाविक प्रत्येकांची आपली कुलदेवता श्री आराध्य देवता माणसासारखे क्षेत्राधिपती श्री बोडगेश्वर महारुद्र देवता आराध्य देवता प्रभाकरा सुप्रसिद्ध देवा सत्यनारायण तुमच्या चरणपदाकडे उत्तर गोव्याच्या जिकडे मान्यवर त्याप्रमाणे मुख्य दोन या राज्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत त्या दामोनायक यांच्या सौजन्यात देवा आज सत्यनारायण प्रसाद देवा या भक्तांनी तुमच्या धरणी ही जी सेवा रचना करावी मुख्य हेतू म्हणजे त्या भक्तांची आपली मनोकामना पूर्ती संबंधी श्रावणी सेवेच्या निमित्तानं या भक्तांनी जी सेवा करावी पूर्ण स्वीकार या देवा म्हणजे करून घ्या तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादात त्यांच्या राजकीय क्षेत्रात भविष्यात त्यांची आपली नावकीर्ती उत्तमरीतीने वाढवून पुढे भवितव्यात भारतीय जनता पार्टीची देखील कीर्ती वाढवण्यासंबंधी देवा तुझं सदैव आशीर्वाद त्या भक्तांचे पूर्ण प्राप्त करून घेऊन करणार प्रत्येकांच्या आपल्या राजकीय उद्योग क्षेत्राची दिवसांदिवस धनधान्य आदी समृद्धी आणि स्थान मान आणि प्रतिष्ठा ती तुझ्या आशीर्वादात पूर्ण प्राप्त करून घेऊन प्रत्येकाने मनाची तरी ओलेली जी कामा सुद्धा त्यांच्या मनासारखे पूर्ण करून द्याल प्रमोद सावंत त्यांचे आरोग्य संबंधी जवळले प्रत्येक भक्तांचे आपल्या आरोग्य संबंधी येणारे आदित्य आदी भय सुद्धा देवा सत्यनारायण तुमच्या कृपेने देवा पूर्णपणे निवारण करून तिथे आयुष्य आणि आरोग्य आणि या पार्टीच्या प्रत्येकाने एक मती एक चित्तान राहून त्यांचे कर्तव्य करण्यासारखी जी बुद्धी आणि त्या रीतीचे मार्गदर्शन सुद्धा देवा तुमच्या कृपेने पूर्ण करून देऊन सर्वार्थी संभाळ देवा महाराज पुढे राजकीय क्षेत्रात भारतीय जनता पार्टी निवडून येऊन बहुसंख्येने देवा भारतीय जनता पार्टी येण्यासारखे देवा तुमची सदैव आशीर्वाद देवा या प्राप्त करून देऊन सर्वार्थी संभाळ करा देवा कल्याण करा आणि बरे करा श्री सत्यनारायण महाराज की जय भारत माता की जय भारतीय जनता पार्टीचा पार्टीच्या उत्तर गोव्याच्या ऑफिसात आज आमचे सत्यनारायण पूजेचे आयोजन केले मोठ्या उत्साहात भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते उत्तर गोव्या या पूजेच्या उत्साहात सहभागी झाल्या हांव सगळ्या जाणांक 15 ऑगस्टाची शुभेच्छा दिता आणि सत्यनारायण महापूजेची शुभेच्छा दिता देव बरें करूं भारतीय जनता पार्टीच्या उत्तर कार्यालयात आज ही सत्यनारायण महापूजा आसा आणि आमच्या सगळ्यांचा संकल्प असा येणाऱ्या विधानसभा निवडणुकी 27 आम्ही 30 करतात एक बरें वातावरण आसा हे सगळें बरें वातावरणान सैन्य करणे एक पूजा आसा वयर आमची पुरा दक्षिण मतदारसंघात जिल्ह्यात जाली ही सरपंच रायतूर अध्यक्ष जिल्हा अध्यक्षांनी केली आज दया कारकोडकर हांच्या हस्ते उत्तर गोंयचे पूजा जाता फाल्यां 17 तारखेक आमचो नवो जिल्लो आसा कुशावती त्या कुशावती जिल्ह्याचे जे कॅफे आमचे कार्यालय आसा ते सत्यनारायण जाता आणि सांजचे 5 वरांचेर ताजे उक्तावणय बी जातले अशें आमचे तिनूय जिल्ह्यांतले आमचे सत्यनारायण पूजा जाले नंतर आमचे जे व्हडलें भवन आसा जे बीजेपीचे रायबंद्रा आमचे चिमला येता त्या भवनाची पुनरावृत्ती आणि 6 तारखेक माननीय अमितभाई शाह जे येता तांच्या हातान हे भवनाचें लोकार्पण जातलें आणि तातूंतल्यान एक आमचे स्वताचे अशें भव्य अशें ऑफिस त्या ऑफिसांतल्यान पक्षाचो सगळो कामाचे आणि त्याच बरोबर सगळे सेना प्रकोष्ठ हांचे तर्फे मोर्चा हांचे तर्फे काम फुडें व्हरपाचो आमचो संकल्पय आसा आणि येणाऱ्या हातून निवडणुकांत प्रचंड यश 27 आनी 30 हे आमी संपादन करतलो. माझे नाव दैव जगदीश कुंडलेकर ब्लॉक अध्यक्ष युवा अध्यक्ष आयज आमचे हांगासर सत्यनारायण पूजा आसा तशेंच आमचे गोंयचे सगळे युवा अध्यक्ष तशेंच जनरल सेक्रेटरी आनी आमची पूर्ण युवाची टीम हांगासर आसा आनी म्हाका सगळ्या लोकांनी मोठ्या संख्येन येवचे आनी सत्यनारायण पुजेक येवचे आनी आमचो महाप्रसाद पण घेवचो. माझे नाव गणेश गोवेकर स्टेशनकर ऑफिसर म्हापसा फायर स्टेशन. आज आम्ही 15 ऑगस्टाक वार्षिक पद्धतीच्या प्रमाणे सत्यनारायण महापूजा आणि लेटरनी
हे आमच्या मागता फायर स्टेशनाचेर आमी साजरा करता. त्याच हेतूच्या निमतान आमी महादेव सत्यनारायण यांची पूजा आणि ती लुटवणूक घडोवन हाडली. ह्या खातीर पुजेक आमचे लोकल MLA श्री फेर्नांडीस, आमचे डायरेक्टर श्री नितीन लाडकार सर, आमचे अधिकारी श्री भास्कर केदार सर, श्रीपाद गांवकर, तशेंच आमचे आदले शिवरचे एक्स MLA श्री दयानंद मांद्रेकर आणि आमचे मिनिस्टर रेडी निलकंठ हळदणकर, सगळे आमचे जे स्थानिक लोक आहात ते कोण आमी सत्यनारायण वार्षिक पूजा करतात. त्याच प्रमाणे आमी पयल्या फावट हांगा जे आमचे ते भुरग्यांनी दिंडी घातलेली तेन्ना दिंडी बरें केले. सगळे आमकां रिपोर्टरांनी सगळे हांचे स्थानिकांनी बरो आमकां सहकार्य केलें. आमच्या स्टाफान सगळ्यांनी बरी जे आमी सत्यनारायण पूजा बरी घडोवन हाडली. नमस्कार, हांव म्हापसा फायर स्टेशनाचेर आतां म्हाका हांगा एक 8 वर्सां सुमार जाली आनी भुरगे म्हणटात तशें हांगा एकवटान सगळे जाण आहात. आमचे ड्रायव्हर स्टाफ म्हण जावं साहेब म्हण जावं आमचे पयलो जो स्टाफ आहात तो. तर आयज हे डेकोरेशन ताका 1 आठवडो पयलीं आमचे भुरगे सगळे जाण तयारीन आसता. बाबा पुजा केन्ना येतली, 15 ऑगस्टाक आसता. त्या हिशोबान बाबा सगळे जाण आपल्या हेणी बाबा कितें आहात ते आपले आपले काम करतात आनी हे इतले प्रसन्न वातावरणान ही 15 ऑगस्टाक ही पुजा घडोवन हाडटात. वार्षिक पद्दतीन सगळे साहेब बीन येतात पणजेच्यान, सगळे हांगा दिंडी आमी घातली आनी एक प्रसन्न असो माहोल एक दवरला. तुमचें नांव कितें म्हणलें? म्हाजें नांव हितेश बाळू परब. हांव यजमान म्हणून बसलेलो पुजेक ह्या वर्सा. सत्यनारायण पूजा आमचे वार्षिक प्रमाणे 15 ऑगस्टाक जाता आणि वर्सान वर्स आमचो फायर फायटर परेश मांद्रेकर हे तो एक सुंदरशें मकर वर्सान वर्स करता. ह्या वर्सा त्यांनी केळम्याच्या सोळपा पासून आणि नारळाच्या चुट्टां आणि पानां आणि दुसऱ्या झाडाची पानां फुलां यूज करून केला. एक बरें डेकोरेशन दिसता तेका तो इवन तेज्या घरा सुद्दां थोडे हे आसा तेजे आर्ट्स आसा तेजे. तेणी खुबशे घरा कडेन आपले फातर एकठांय केले. फातरां म्हणजे ते फातरांची तेणी ते मुर्ती कशें ते दिसता पळोवपाक जे नॅचरल आसा. तेका तेजे आर्ट्स आनी हे आमी वर्सान वर्स ते वचून हे क्वेश्चन करून घेता तो उमेदीन करता.